नमस्कार मित्रांनो, इंडियन स्वाद मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्या समोर आलेली आहे, सोया कबाब। चला तर मग आपण सोया कबाब कसे बनतात ते बघूया। मी इथे एक वाटी सोयाबीन घेतलेला आहे। नंतर त्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतला आहे त्याला। ही कोथिंबीर आहे, हा अर्धा लिंबू आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे बेसनचं पीठ आहे। जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता। हा बघा लसूण आहे, नंतर हा अद्रक 1 इंच, या 2 मिरच्या घेतल्या आहे मी। हे धणे पावडर घेतलं आहे, लाल मिर्च पावडर, नमक, जिरं, हळद आणि गरम मसाला। पहा मी पाणी उकळायला ठेवून दिलं होतं। आता मी याच्यात 1 चम्मच मीठ टाकून घेते आणि हे सोयाबीन पण टाकून देते। हे पहा पाणी उकळायला लागलं की चांगले ते फुगून जातील आणि मग आपण यांना आता बघा हे चांगले फुगून गेलेले आहे। आता यांना आपण थंड पाण्यामध्ये टाकून देऊ। हे पहा हे थंड पाणी आहे, त्याच्यात मी याला टाकून देते। आता आपण याला असंच 3 मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला। हे पहा 3 मिनिटानंतर याला आपण चेक करून घेऊ। हे पहा नरम झालेलं आहे। आता थोडे थोडे करून यांचं चांगलं पिळून पाणी काढून घेऊ आपण। हे पहा पाणी काढल्यानंतर हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करण्यासाठी, हे बघा बारीक करण्यासाठी तयार झालेलं आहे। आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ आपण। हे अद्रक आता याचे आपण तुकडे करून घेऊ। हे पहा मी मिरच्या पण टाकून देते, लसूण पण टाकून देते। हे बघा हे जे धण्याची पूड आहे ही मी भाजून केलेली आहे। तिखट पण टाकते, मीठ, हळद, हे गरम मसाला पण टाकून घेते आणि धण्याची पूड पण टाकून घेते। हे पहा आता बारीक करून घेऊ। हे बघा बारीक झालेलं आहे। हे बघा आता याच्यामध्ये जे बाकीचं सामान आहे आपण ते याच्यामध्ये ॲड करू। हे पहा हा मी आता कांदा टाकते, नंतर ही कोथिंबीर आणि अर्धा लिंबू पिळून घेते। मग मी हे बेसनचं पीठ मला याच्यामध्ये 3 चम्मच ॲड करायचं आहे। जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं बॅटर होतं आहे, हे बघा कॉर्नफ्लॉवर पण मी 3 चम्मच टाकून गेले याच्यात, तर तुम्ही नंतर पिठाचं प्रमाण वाढवू शकता। हे पाहता हे टाकल्या गेल्यानंतर मी मिक्स करून घेते चांगलं याला। खूपच टेस्टी लागतात मित्रांनो हे, म्हणून तुम्ही नक्की करून पहा। हे बघा हे झालेलं आहे। हे बघा आता कबाब बनवून घेऊ। आता कोणी कोणी हे राऊंड शेपमध्ये बनवतं, म्हणून तुम्ही तसे बनवू शकता। किंवा मग हे बघा पेन्सिलच्या साहाय्याने मी याप्रमाणे बनवते, तुम्ही याप्रमाणे पण बनवू शकता। किंवा मग तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल तुम्ही त्याप्रमाणे कबाब बनवू शकता। पण हा शेप थोडा चांगला व्यवस्थित वाटतो म्हणून मी बनवले। हे पहा बनवून झालेले, चला आता फ्राय करू। हे बघा गरम तेलामध्ये एक कबाब सोडायचं आहे आणि याला चांगलं गोल्डन सोनेरी ब्राऊन होण्यापर्यंत आपल्याला याला परतायचं आहे, म्हणजे खूप टेस्टी लागतात। मग हे बघा बघू शकता तुम्ही गोल्डन ब्राऊन झालेले आहे। आता प्लेटमध्ये काढून घ्या। बघा मित्रांनो सोया कबाब बनवून रेडी आहे। तुम्ही तर लाईक केलंच असेल, चॅनलला सबस्क्राईब पण करून द्या आणि तुमच्या मित्रांना शेअर पण करा। जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असणार तर या चॅनलला सबस्क्राईब करा। जर हा तुम्ही व्हिडिओ फेसबुकवर बघत असणार तर माझ्या पेजला फॉलो करा। नमस्ते मित्रांनो।